नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। समोर शेत आहे, शेतामध्ये खूप सारा बकऱ्या आलेल्या आहेत, त्याचा आवाज येतोय। बकऱ्या आणि मेंढरं आहेत। तर आज आपण मस्त मूग डाळचा हलवा कसा बनवायचा ते बघतोय। अर्धा कप मूग डाळ स्वच्छ धुवून पाण्यामध्ये 4 तास भिजवून घेतलेली आहे। त्यातलं पाणी उपसून काढलंय। आता ही मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि याची छान अशी पेस्ट करून घेऊयात। जेवढी शक्य असेल तितकी फाईन पेस्ट करून घ्यायची। मूग डाळीची मस्त पेस्ट करून झाली की कढईमध्ये तूप घालायचं। अर्धा कप मूग डाळ आहे तर अर्धा कपला थोडंसं कमी मी तूप घालते इथे। मूग डाळ हलव्याला जेवढं जास्त तूप तेवढं त्या हलव्याचा स्वाद छान उतरतो। आता यामध्ये आपण ही पेस्ट घालूयात आणि हे मिक्स करून छान आपल्याला ही पेस्ट भाजून घ्यायची। ही डाळ आहे त्याला छान असं टेक्स्चर येईपर्यंत परतून घ्यायचं किंवा भाजून घ्यायचं आणि हे एकसारखं ढवळत आपल्याला परतून घ्यायचं। लो टू मीडियम हीटवर, हाय हीटवर करायचं नाहीये। गुठळ्या नाही झाल्या पाहिजे आणि याचा जो रॉ स्मेल आहे मूग डाळीचा तो निघून गेला पाहिजे। साधारण रवाळ टेक्स्चर येईपर्यंत आपल्याला हे एकसारखं ढवळत परतून घ्यायचं। 7 ते 8 मिनिट लागतात मीडियम हीटर, फार वेळ नाही लागत। आता इथे जवळजवळ 10 मिनिट मी ही डाळ मीडियम हीटवर मस्तपैकी परतून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकता तूप सुटायला लागले डाळीमधून आणि डाळ एकदम ड्राय झाली आहे, कोरडी झाली आहे, रवाळ टेक्स्चर आलेलं आहे त्याला। आता काय करायचं, छान असं तूप सुटतंय तुम्ही बघू शकाल आणि रवा कसा भाजतो आपण काइंड ऑफ तसंच त्याला टेक्स्चर आलंय सुके होऊन। आता यामध्ये काजूचे तुकडे घालते मी, थोडे बदामाचे तुकडे आणि अर्धा कप डाळ भिजवली होती त्यासाठी आपण 1 कप गरम दूध घालतो। दूध घातलं की फटाफट मिक्स करून घ्यायचं, गुठळ्या झाला नाही पाहिजे डाळीच्या। त्याचबरोबर इथे केशरचं दूध आहे माझ्याकडे, हे पण घालायचं। फ्लेवर छान उतरतो केशरचा हलव्यामध्ये। मिक्स करून दूध छानपैकी ॲब्झॉर्ब झालं की पुढची स्टेप म्हणजे यामध्ये साखर घालायची। तर इथे मी 3 कप साखर घालते। त्याचं कारण असं आहे, इथे माझ्याकडे 125 ग्रॅम खवा आहे, आतपाव खवा आहे, खवा पण यामध्ये घालते म्हणून साखर थोडीशी जास्त घेतली आहे। खवा ऑप्शनल आहे पण खव्याने छान या हलव्यामध्ये रिच टेस्ट येते म्हणून मग मी इथे खवा वापरते। खवा नसाल तुम्ही घालत यामध्ये, नाही घातला तरी चालणार आहे। मग इन दॅट केस साखर तुम्ही अर्धा कप मूग डाळ असेल तर अर्धा कपच साखर वापरा। जसं जसं गरम होईल तसा तसा खवा मेल्ट होतो, त्यामुळे मी किसून वगैरे घेतलेलं नाहीये। मस्त। आता खवा आणि साखर घातल्यानंतर आणखी 4 ते 5 मिनिट आपण हा परतून घेऊयात हलवा। चला तर मग आणखी 4 ते 5 मिनिट मस्तपैकी परतून घेतला। रंग छान आलाय, टेक्स्चर छान आलं हलव्याला, मस्त। आता यामध्ये वेलची पूड घालूयात, जबरदस्त मिक्स करूयात। अजून सबस्क्राइब केलं नसेल तर जरूर सबस्क्राइब करा आणि सबस्क्राइब करताना बेल आयकॉनवरही क्लिक करा। त्याचबरोबर मधुराज रेसिपीचं पुस्तक किंवा मसाला ऑर्डर करायचा असेल तर लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अपडेट केलेल्या आहेत। मस्त। हा हलवा रूम टेम्परेचरवर 4 ते 5 दिवस छान राहतो, काहीही होत नाही त्याला। कसा सर्व करायचा, असाच गरमागरम खूप छान लागतो किंवा मग तुम्ही थंड करून खाल्लात काहीच हरकत नाही। तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद। पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीवर। तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा।